ఆలస్యమైనా సరే చివరికి కంది కొనుగోలు కేంద్రానికి ముహూర్తం దొరికింది. అయితే సోలాపూర్ జిల్లాలోని 5 కేంద్రాలపై ఈ కంది కొనుగోలు చేసే చిత్రం కనిపిస్తూ ఉన్నది. जिल्हा पणन कार्यालय वतीने राबवण्यात येणाऱ्या हमीभाव खरेदी केंद्राचे बळीराजाला दरवर्षी मोठी साथ लाभते. तुरीचे बंपर उत्पादन झाल्यामुळे तुरीला म्हणावा तसा दर मिळत नाही, यामुळे शेतकरी वर्गांना किमान आधारभूत हमीभाव मिळावा या योजनेतून राज्यात तूर हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्यात येत असतं. फेब्रुवारी महिन्यात तूर खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची नाव नोंदणी सुरू करण्यात आली होती. 14 फेब्रुवारीपर्यंत अखेरची मुदत होती, परंतु ही मुदत 15 मार्चपर्यंत वाढवण्यात आली. दरम्यान एकीकडे तूर खरेदीची नोंदणी सुरू असतानाच दुसरीकडे मात्र प्रत्यक्षात तूर खरेदी करणं आवश्यक असताना खरेदी बंद होती, त्यामुळे बळीराजा वैतागून गेला होता. हमीभाऊ खरेदी केंद्राची प्रक्रिया नाफेड की एफसीआय संस्था राबवणार यामध्ये संभ्रमावस्था होती. शेवटी एफसीआय संस्थेला याचा मक्ता देण्यात आला, परंतु यासाठी लागणाऱ्या ग्रेडर आणि कर्मचाऱ्यांच्या नियोजनाला वेळ लागल्याने तुरीचे खरेदी बंद होते. परंतु आता गेल्या 4 दिवसांपासून जिल्ह्यातील सोलापूर, अक्कलकोट, दुधनी, कुर्डुवाडी आणि बार्शी या 5 खरेदी केंद्रावर 65 क्विंटल तुरीची खरेदी झाल्याचं सांगण्यात येत आहे. यासह हरभऱ्याची नावनोंदणी देखील सुरू झाली, परंतु अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे तूर खरेदीमध्ये समस्या निर्माण होत असल्याचं सांगण्यात येत आहे.